नमस्कार. मी विश्वांजली. समर्थांची शिकवणमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत करते. आज मी सा- आज मी तुम्हाला सांगणार आहे वाढदिवस कसा साजरा करावा. प्रत्येकाची वाढदिवस साजरा करण्याची प्रथा वेगवेगळी. ते आपल्या आपल्या आवडीप्रमाणे. पण मी तुम्हाला आज एक सांगते की आपण थोरा मोठ्यांच्या जयंतीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या कुटुंबातील लहान मुलांचे वाढदिवस साजरे करण्याची प्रथा तशी फार पुरातन आहे. हल्ली तर एक किंवा दोन मुलांच्या कुटुंबात त्या मुलांवर दरवर्षी त्यांच्या जन्मदिवशी वाढदिवसाचा संस्कार होण्याची फार आवश्यकता आहे. या मंगल दिवशी दीर्घायुष्य लाभावे म्हणून कुलदेवता, गुरुदेवता पुढील प्रमाणे संस्कार करावा. तर कोणता? हिंदू हिंदू पंचांगाप्रमाणे वाढदिवस साजरा करावा. इंग्रजी तारखेनुसार नको. कारण आपली सर्व देव दैवते, साधू संत, ऋषीमुनी यांच्या जन्मोत्सव तसेच आपल्या मृत आई वडिलांचे श्राद्ध पक्ष ही सर्व तिथीप्रमाणे आपण करायची असतात. म्हणून वाढदिवस सुद्धा तिथीप्रमाणेच करावा. वाढदिवस आपल्या कुलदेवतेच्या साक्षीने व आशीर्वादाने, गुरुजनांच्या आशीर्वादाने साजरा करावा. प्रत्येक जण ज्याचा वाढदिवस असेल त्याला त्या दिवशी नवे वस्त्र घ्यावे. हे वस्त्र आपल्या पैशाने घ्यावे. त्या व्यक्तीला अभ्यंग स्नान घालावे. जसं आपण दिवाळीला घालतो त्याप्रमाणे सुवासिक तेल लावून ज्या वस्त्रावर स्नान करायचे ती वस्त्रे नंतर दान द्यावी. स्वतः वापरू नये. त्याला नवे कपडे घालून रंगीत पाठावर बसवावे. औक्षण करून ओवाळावे. नंतर दोन्ही हातात तांदूळ म्हणजे अक्षता घेऊन श्रीराम रक्षेतील पहिले 9 श्लोक, या 9 श्लोकात डोक्यापासून ते पायापर्यंतच्या प्रत्येक अवयवांचा उल्लेख आहे. म्हणून त्या त्या अवयवावर थोडे थोडे तांदूळ टाकत जावे. समोर कुलदेवतेचा फोटो ठेवावा, गुरूंचा फोटो ठेवावा, नैवेद्य दाखवावा आणि विनंती करावी की या मुलाला दीर्घायुष्य लागावे, चांगले शिक्षण, चांगले आरोग्य देऊन याचा सांभाळ करा. उपस्थितांना गोडधोड खायला द्यावे, मात्र आहेर कुणाचाही घेऊ नये. या पद्धतीने वाढदिवस साजरा करावा. श्री स्वामी समर्थ.